नमस्कार मित्रांनो, सेतू अभ्यास 2023-24 इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयाची उत्तर चाचणी आपण समजून घेत आहोत। क्वेश्चन नंबर 1 दिला आहे, राईट टू करेक्ट रायमिंग वर्ड्स फॉर द गिवन पिक्चर। दिलेल्या चित्रासाठी दोन यमक जुळणारे शब्द लिहायचे। दिलेलं जे चित्र आहे ते फ्रॉग म्हणजेच बेडूक आणि फ्रॉगला यमक जुळणारा ब्लॉग आणि फ्लॉग हे दोन शब्द आपण लिहू शकतो। दुसरा प्रश्न दिला आहे, टिक द करेक्ट रायमिंग वर्ड फॉर द फॉलोइंग पिक्चर। दिलेल्या चित्राला योग्य रायमिंग वर्ड आपल्याला द्यायचा आहे। मित्रांनो, या चित्रासाठी रायमिंग वर्ड द्यायचा आहे तो बॉय हा जरी शब्द असला तरी या ठिकाणी आपल्याला त्याला रायमिंग वर्ड टॉय हा करेक्ट शब्द आपण देऊ शकतो। तिसरा प्रश्न आहे, चूज द करेक्ट एक्सप्रेशन फॉर द गिवन इव्हेंट। जी काही इव्हेंट या ठिकाणी दिलेली घटना दिलेली आहे याच्यासाठी आपल्याला एक एक्सप्रेशन निवडायची। यू गॉट अ सरप्राईज गिफ्ट, तुम्हाला आश्चर्यचकित करणारं गिफ्ट मिळालेलं आहे आणि या ठिकाणी मग तीन आपल्या समोर इमोजीज दिलेले आहेत आणि त्यासाठी आपण पहिलं 1 नंबरचा जो ऑप्शन आहे तो निवडणार आहोत। क्वेश्चन नंबर 4, व्हॉट विल यू डू, टिक द करेक्ट ऑप्शन। तुम्ही काय करणार त्या सिच्युएशन मध्ये, तर त्याला योग्य याला टिक मार्क करायचं। टीचर एक्सप्लेन्स द सिच्युएशन, शिक्षक ती परिस्थिती एक्सप्लेन करतील अँड टेल्स द गिवन ऑप्शन अँड आस्क स्टुडंट व्हॉट ही शी विल डू, आणि विद्यार्थ्यांना विचारतील का ते नेमकं काय करतील। तर एक घटना या ठिकाणी दिलेली, यू फॉरगॉट युअर टेक्स्टबुक ॲट होम, तुम्ही तुमचं पाठ्यपुस्तक घरी विसरलेले आहात। 3 एक्सप्रेशन दिलेले आहेत, यू विल गो बॅक होम, तुम्ही घरी जाल। यू विल आस्क फॉर हेल्प फ्रॉम युअर फ्रेंड्स, तुमच्या मित्रांची तुम्ही मदत घ्याल। यू विल क्राय, तुम्ही रडणार। तर यापैकी आपण यू विल आस्क फॉर हेल्प फ्रॉम युअर फ्रेंड्स, तुमचे जे काही मित्र असतील त्यांच्या मदतीने ते पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी त्यांची मदत घेऊन त्या पुस्तकाच्या साहाय्याने त्यांच्या पुस्तकाच्या साहाय्याने तुम्ही तो त्या दिवसाचा अभ्यास करणार। क्वेश्चन नंबर 5 दिला, रिअरेंज द वर्ड्स टू मेक मिनिंगफुल सेंटेन्स। दिलेले जे शब्द आहेत, इज धिस माय फ्रेंड न्यू, आणि याच्यापासून आपल्याला एक वाक्य अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे। दिस इज माय न्यू फ्रेंड, हा माझा नवीन मित्र आहे। तर या पद्धतीने आपण इयत्ता तिसरीचे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो। क्वेश्चन नंबर 6 दिला, रीड द सेंटेन्स अँड ड्रॉ अ पिक्चर। अ बटरफ्लाय इज सिटिंग ऑन अ फ्लॉवर, एक फुलपाखरू फुलावर बसलेलं आहे असं एक चित्र आपल्याला काढायचं। तर या पद्धतीने आपण तुम्ही चित्र ड्रॉ करू शकतात, काढू शकता। क्वेश्चन नंबर 7 आहे, ऑब्झर्व द पिक्चर केअरफुली अँड फ्रेम अ क्वेश्चन अबाउट इट। एक चित्र आपल्याला या समोर दिसतंय, आपण ही गोष्ट ऐकलेली असेल। टीचर शोज द पिक्चर अँड आस्क स्टुडंट्स टू ऑब्झर्व इट अँड फ्रेम वन क्वेश्चन अबाउट इट। या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे मित्रांनो, ते आपण ऑब्झर्व करायचं आहे। यस, या चित्राच्या साहाय्याने एक प्रश्न आपल्याला तयार करायला सांगितलेला आहे, एक प्रश्न विचारायला सांगितलं आहे आणि या ठिकाणी आपण त्या चित्राच्या साहाय्याने व्हेअर इज द डॉग अशा प्रकारे आपण त्याचं चित्र हे या ठिकाणी त्याच्यावर आधारित कुठलाही एक प्रश्न तुम्ही तयार करू शकता। यस, क्वेश्चन नंबर 8 दिला आहे, रीड द टेक्स्ट केअरफुली अँड राईट द आन्सर्स। बटरफ्लायशी संबंधित एक माहिती या ठिकाणी दिलेली 3 सेंटेन्सेसमध्ये। आय सी अ लिटल बटरफ्लाय, इट हॅज ब्ल्यू विंग्स, इट लाइक्स येलो फ्लावर्स अँड सनी डेज। या पद्धतीने 3 सेंटेन्सेस आहेत आणि याच्यावर आधारित क्वेश्चन दिलेत। व्हॉट डू आय सी, टिक द करेक्ट आन्सर। ऑप्शन दिला होता अ बर्ड, बटरफ्लाय आणि बग। तर या ठिकाणी आपण आय सी अ लिटल बटरफ्लाय, पहिल्या सेंटेन्स मधून आपण पर्याय आपल्याला मिळणार आहे अ बटरफ्लाय। दुसरा बी प्रश्न दिला आहे, व्हॉट इज द कलर ऑफ द विंग्स, त्या विंग्स पंखांचा कलर कुठला आहे, तर इट हॅज ब्ल्यू विंग्स, द कलर ऑफ द विंग्स आर ब्ल्यू। आणि तिसरा प्रश्न मित्रांनो, व्हॉट डज द बटरफ्लाय लाईक, त्या बटरफ्लायला काय आवडतं, इट लाइक्स येलो फ्लावर्स अँड सनी डेज। देन क्वेश्चन नंबर 9 दिला आहे, ऑब्झर्व द पिक्चर केअरफुली अँड आन्सर द क्वेश्चन्स ओरली। चित्राचं निरीक्षण करायचं आणि तोंडी उत्तरं त्यांना अपेक्षित आहेत। तर या ठिकाणी टीचर शोज द पिक्चर अँड आस्क स्टुडंट टू ऑब्झर्व इट केअरफुली। टीचर आस्क रिलेव्हंट क्वेश्चन्स ओरली अँड स्टुडंट आन्सर्स इट। या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो, शिक्षक तुम्हाला प्रश्न विचारतील, व्हॉट इज इट, हे काय आहे, तर धिस इज अ क्लॉक। हाऊ मेनी नंबर्स आर देअर इन इट, त्याच्यामध्ये किती नंबर्स आहेत, देअर आर 12 नंबर्स। हाऊ मेनी हँड्स डज इट हॅव, त्याच्यामध्ये किती हँड्स आहेत, तर देअर आर 3 हँड्स। एक सेकंड काटा असतो, मिनिट आणि आवर काटा। व्हॉट इज द कलर ऑफ शॉर्ट हँड, शॉर्ट हँडचा कलर कुठला आहे, तर इट इज ब्ल्यू। अँड व्हॉट इज द टाइम शोन बाय द क्लॉक, आता त्या क्लॉकमध्ये काय टाइम दर्शवला जातोय, तर इट इज 8 o'clock। आता त्या ठिकाणी 8 वाजेची वेळ दर्शवली जाते। या पद्धतीने आपण इयत्ता तिसरीच्या या ब्रिज कोर्सची उत्तर चाचणी सोडवू शकतो। मित्रांनो, जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा। धन्यवाद।